मी श्रुतीच मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत कांदा भाजी। तर आपण आता 2 मोठे साईजचे एकदम बारीक स्लाइस केलेले कांदे घेतले आहेत। आता त्याचबरोबर आपण स्वादानुसार मीठ टाकूया। आता आपण कांदे मस्त मिठामध्ये चुरून घेऊया। आता आपण फक्त मीठ टाकल्यावर ना चांगलं असं मिक्स केलं तर कांदा आपला स्वतःचं पाणी सोडतं आणि त्यानंतर आपण पाणी बिलकुल नाही टाकायचं, फक्त बेसन टाकायचं। आपण आता थोडीशी हळद टाकूया, एकदम थोडासा लाल मसाला। आता परत चांगलं असं मिक्स करून घेऊया। आता आपण बेसन मिक्स करूया। आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया। आता आपला बॅटर रेडी आहे, तर आपण तेलात सोडूया। आता आपण तेलात सोडूया। ही आपल्याला कांदा भजी थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये खायला खूप मजा येते, तर तुम्ही पण ट्राय करून बघा। आता आपली भजी रेडी आहे। आता आपण सर्व करून घेऊया आणि जास्त ब्राऊन नाही करायची, अगर जास्त ब्राऊन केली तर ती कडवटपणा लागेल। आता आपली कांदा भजी रेडी आहे, तुम्ही पण ही ट्राय करून बघा। आय होप की तुम्हाला पण खूप आवडेल आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा। बाय, सी यू सून।